नमस्कार भावांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनलवर। तर आपला नवीन व्हिडिओ आलायच काय विषय नाही, तर लवकरात लवकर प्रिव्ह्यू बघून घ्या पहिला। काय एक नारळ दिलाय दर्या देवाला, एक नारळ दिलाय दर्या देवाला, वर्षाचा मान देवनारली पुनवेला, वर्षाचा मान देवनारली पुनवेला, सोन्याचा नारळ वाहून शिटला मेरी डोंगर बाळा, सोन्याचा नारळ वाहून शिटला मेरी डोंगर बाळा। तर व्हिडिओचा डेमो बघितलाच असेल तर समजलंच असेल आपला काय आज सब्जेक्ट काय। तर आज आपण खतरनाक व्हिडिओ रिडिंग करणार आहे अलाइट मोशनवर, नव्या गाण्यावर करणार आहे। काय एक विषय हार्डमध्ये ट्रेंडिंगमधली व्हिडिओ, फक्त काय विषय ना तुम्हाला माहीतच आहे। तर खतरनाक व्हिडिओ झाला आहे। आपण जे व्हिडिओला मटेरियल वापरणार आहे का त्याची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये। ऑल मटेरियल नावाची एक लिंक आहे, ती लिंक ओपन केली की तुम्हाला तिथं पासवर्ड मागताय आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे। व्हिडिओमध्येच आहे काय विषय, तुम्ही ते सगळं डाउनलोड करून घ्या। आणि सगळं जर तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेलच तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये। तिथे मी सगळं आपल्या व्हिडिओचं मटेरियल सगळं प्रोव्हाइड करत असतो। तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण जॉईन करा विषय काय। आणि ही आपली इन्स्टा आय डी काय। तर आपल्या इन्स्टा अकाउंटला बाय चान्स सबस्क्राईब तर चॅनलला कराच, पण ह्या अकाउंटला जर आपल्याला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा। काय आपल्या भावाला ढेक प्रेम विषय हार्ड इंस्टाग्रामवर अपडेटेड राहते सगळे, आपला व्हिडिओ कधी येणार आहे, काय येणार आहे, कसा आहे, काय सगळं विषय काय। तर फॉलो करा, पण बनवल्या स्टेटस पडते तर विषय हो सगळं इन्स्टाला। तर लगेच चालू करतो एडिटिंगला आपल्या काय। तर मित्रांनो, तुम्हाला असा स्टेटस व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी स्क्रीनवर अलाइट मोशन ॲप दिसते, मी गार फिरवतो विषय। हा पहिला डाउनलोड करून घ्या, टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे विषय, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा पहिलं आणि पिनड मेसेजमधून हे अलाइट मोशन ॲप डाउनलोड करा। तर टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, 3.6 व्हर्जनचा अलाइट मोशन आहे काय। त्याला डाउनलोड करून सिम्पली तुम्हाला ओपन करायचा विषय, मी केले ओपन, काय विषय नाही। तुम्हाला सिम्पली विषय काय करायचा माहिती आहे का, इथं एक लिंक दिली आहे, लिंक ओपन केला पासवर्ड मग ते पासवर्ड आहे व्हिडिओमध्येच काय। ओपन केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक केलं की तुम्हाला इथं बिटमार्क प्रोजेक्ट येईल, 2 नंबरला विषय। तर बिटमार्क प्रोजेक्ट तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या। इम्पोर्ट केलं तुम्हाला काहीसा अशा प्रकारे दिसेल, काही विषय नाही। तुम्हाला इथं बिटमार्क लावून दिला आहे, सॉन्ग आहे विषय। तुम्हाला सिम्पली विषय काय करायचा आहे, व्हिडिओच्या स्टार्टला यायचा आहे, स्टार्टला म्हणून प्लसवरती क्लिक करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे, विवॉलमध्ये जायचं आहे विषय। विवॉलमध्ये गेलं तुम्हाला विषय म्हणजे एवढं मटेरियल दिलं आहे, एवढं मटेरियल विषय। ते लिंक ओपन केली का, ऑल मटेरियलची पासवर्ड टाकला का, विषय काय होते माहिती आहे का, त्याला ते एक्स्ट्रॅक्ट करा फाईल मॅनेजरमध्ये तुमच्या। आणि विषय आडमध्ये तुम्हाला एक PNG ला विषय, तर हा PNG असा इथे याला प्लसवरती क्लिक करून असा ॲड करायचा आहे। असं ॲड केलं इथं तुम्हाला मूव अँड ट्रान्सफर आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन असं याला थोडं मोठं करायचा विषय। एवढं मोठं गेलो का, मला विषय काय करायचा आहे, 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला थोडं असं इकडं असं जरा व्यवस्थित सेंटरला सेट करा विषय। कसा करायचं तसं हा विषय नाही, असं सेट झालं की पानावरती क्लिक करून बॅग यायचं आहे, एकदम लास्टला याचा विषय। इथं सॉन्ग संपते 27.13 पाशी, इथं आलं की ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे विषय। इथं सॉरी लई चुकलं बे, इथं यायचं आहे पहिला स्टार्टला, या स्टार्टला या बाणावरती क्लिक करायचं आहे आणि पहिल्या भेटणार आलं की 13.16 पाशी, इथं आलं की ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करा विषय। विषय आड झालता जरा, काही विषय नाही, तर त्याला जरा कट केला की विषय। तुम्हाला इथं सिम्पली विषय काय करायचा माहिती आहे का आता, तर तुम्हाला सिम्पली या बाणावरती क्लिक करायचं आहे, भेटणार शालो विषय पहिल्या। तर इथं तुम्हाला काय करायचं, प्लसवरती क्लिक करून इमेज इन व्ह्यू म्हणजे विवॉल जावा विषय। आणि तुम्हाला मटेरियल दिलं आहे ती जे फाईल एक्स्ट्रॅक्ट ओपन करून या, काय विषय नाही। जेवढे इमेज आहे फक्त इमेजवरती क्लिक करायचं, प्लसवरती क्लिक करून 3 डॉटवर जायचं, इथं फुल स्क्रीन करायला व्यवस्थित सेट होते, व्यवस्थित सेट झाला की परत ह्या बाणावरती क्लिक करायचं, बिटमार्क आलो की ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करून टाकायचं। तुम्ही सगळे इमेज बिटमार्क प्रमाणे असं सेट करून घ्या विषय। दाखवतो मला पाठीकडे आणि काय करा, काही विषय नाही। असं जर इमेज ॲड होईन जर झाला असं बॉर्डर येत असेल तर त्याला इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवर झाला मोठा करायचा विषय। असा वर गेला तर 1 नंबरच्या ऑप्शनवर ह्याला खाली ओढून घ्या विषय। आणि असे तुम्ही सगळे इमेज सिलेक्ट करून घ्या, मी काय सगळे दाखवत बसत नाही, आणि बिटमार्क प्रमाणे सगळं सेट करून घ्या, काय विषय असा मी काय दाखवत बसत नाही, करा सगळे विषय हार्डमध्ये। तर तुम्ही बघू शकता मी सगळे इमेज बिटमार्क प्रमाणे सेट करून घेतलाय विषय, बघा सगळे बिटमार्क प्रमाणे सगळे इमेज आहेत विषय। मला सिम्पली विषय काय करायचा आहे, इथं स्टार्टला यायचा आहे, स्टार्टला येऊन बाणावरती क्लिक करून पहिल्या बिटमार्क कशी आलो 13.16 पाशी, इथं आले प्लसवरती क्लिक करून, सॉरी इथं नाही, तर तुम्हाला सिम्पली विषय काय करायचा आहे, व्हिडिओच्या स्टार्टला आत्ता इथं साईडला टच करून बॅग आणि स्टार्टला येऊन काय करायचं माहिती आहे का, तर तुम्हाला इथं सिम्पली विषय काय करायचा आहे, तर इथं प्लसचा ऐकून ह्याच्यावरती क्लिक करून इमेज इन व्हिडिओ याच्यावर जावा, विवॉलवर जावा विषय। आणि इथं हे दिलंही मटेरियल आहे, ह्याच्यात जाऊन तुम्हाला इथं लाईट इफेक्ट द्या, लाईट इफेक्टवरती क्लिक करून इथं प्लसवरती क्लिक करायचं, लाईट इफेक्ट ॲड होईल। लाईट इफेक्ट ॲड झाला विषय काय करायचा माहिती आहे तुम्हाला, तर तुम्हाला सिम्पली ब्लेंडिंग इन ऑपेसिटी ह्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं लाईटनवर जायचं, इथं लाईटनवर जाऊन याला
इथं स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केला विषय इथं हार्ड झाला आहे म्हणून सिम्पली विषय करायचा. पानावरती क्लिक करून बॅग यायचे विषय. मी येतो पार्टिकरनं एकदम लास्टला, या पार्टिकरनं एकदम लास्टला यायचे म्हणजे 27 सेकंदापाशी. तुम्ही बघू लाईट इफेक्ट कमी पडत आहे. तुम्हाला विषय काय करायचा आहे, ते लाईट इफेक्ट आहे का संपला विषय. तुम्ही काय करायचं माहिती आहे का, तर इथं ही लेअरचं ऑप्शन आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथून कॉपी लेअर करायचं. कॉपी लेअर केलं की इथूनच तुम्हाला काय करायचं 24.24 पासून. तर इथं नंतर त्याच्यावरती क्लिक करून इथं पेस्ट लेअर करायचे. पेस्ट लेअर केलो की इथं लास्टला यायचं आहे म्हणजे आपली जिथं सॉंग संपतं तिथं यायचं आहे काय. आपली शेवटची बिटमार्क 27.13 सेकंदापाशी इथं आपलं सॉंग संपतं. तुम्हाला सिम्पली विषय करा त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करून टाकायचं आहे. तर सिम्पली आता इथून पुढे विषय सांगतो काय करायचं आहे. तर इथं स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला बाणावरती क्लिक करून पहिल्या बिटमार्कपाशी यायचं. इथं आलो की प्लसवरती क्लिक करून इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूमध्ये जायचं. ह्याच्यात गेलं की त्या म्हणजे मटेरियल दिलं त्यात जाऊन तुम्हाला त्या PNG आहे त्या PNGवरती क्लिक करून असं प्लसवरती क्लिक करायचा. असं PNG ॲड होईल विषय. हा सिम्पली विषय काय करायचा, इथं मूव अँड ट्रान्सफर आहे ह्याच्यावरती जाऊन ह्याला PNGला थोडा खाली वळून घ्यायचा विषय आणि इथं असं सेट करायचं व्यवस्थित काय. तर बाई लोक असा PNG सेट झालो की ऑप्शनवरती क्लिक करून बॅग यायचा आणि एकदम लास्टला या विषय 27.13 इथं आलं की ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचा. इथं आला की विषय हार्ड होईल काय म्हणजे कसं, तर PNGचं काम संपला विषय. तर आपल्या इथं आता इमेजेसला म्हणजे आपल्याला शिकीपीठ लावायचं मग सिम्पली विषय करायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली ऑल मटेरियल डाउनलोड लिंक ओपन करून पासवर्ड टाकायचा आहे. हा व्हिडिओमध्येच पासवर्ड आहे. तर ती लिंक ओपन केल्यावर तुम्हाला 3 नंबरला शिकीपीठ लिंक केलं तर ते तुम्ही Alight मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या विषय. आता होतो कसा दिसेल विषय, तर ती तुम्ही इम्पोर्ट केलं का अशा प्रकारे दिसेल. तर तुम्हाला सिम्पली विषय काय करायचा आहे, या इमेजवरती क्लिक करायचं म्हणजे आता असं दिसलं तर तुम्हाला इमेजवरती क्लिक करायचं आहे. तर इफेक्टवर जायचं आहे. या इफेक्टवर जाऊन इथं 3 डॉट दिसते इथं याच्यावरती क्लिक करायचं. इथं याच्यावरती क्लिक करून कॉपी लेअर कॉपी इफेक्ट करायचा. कॉपी इफेक्ट गेलो की इथून बॅग यायचं आणि जो आपण प्रोजेक्ट एडिट करतो त्यामध्ये जायचं आहे काय. आपल्या प्रोजेक्ट मला सिम्पली या बाणावरती क्लिक करून पहिल्या बिटमार्कशी यायचे. आपण इथून म्हणजे इमेजेस लावलं आहे. प्रत्येक इमेजवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा विषय. बघू शकता मी कसं करतोय. प्रत्येक इमेजवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉटवर जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तर तुम्ही प्रत्येक इमेजवरती क्लिक करून इफेक्टवर जाऊन असं इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या शेवटपर्यंत. तर मी पार्टिकरनं प्रत्येक इमेजला तो इफेक्ट पेस्ट करून घेतो काय. तुम्ही पण करून घ्या पार्टिकरनं. तर मी तो इफेक्ट शेवटपर्यंत पेस्ट करून घेतला. तुम्ही बघू शकता प्रत्येक इमेजला. तुम्हाला सिम्पली आता विषय काय करायचा माहिती आहे, तुम्हाला जर लोगो लावा असेल तुमचा काय विषय नाही लावू शकताय. माझ्याकडे लोगो उपलब्ध नाही त्यामुळे लावत नाही. लोगो जर बनवता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली लोगो कसा बनवायचा विषय. तर ती लिंकवर क्लिक करून लोगो बनवायला शिका प्रोफेशनल पद्धतीनं. आपलाच व्हिडिओ आहे काय विषय नाही. तर मला सिम्पली विषय काय करायचा आहे, इथं तुम्हाला वर नाव दिसते का इथं ह्या नावाला इथं काय करायचं आहे, याच्यावरती क्लिक करून हे नाव कट करून टाकायचं विषय. हे नाव कट करून तुम्हाला ह्या प्रोजेक्टला काय नाव द्यायचं ते देऊ शकता काय विषय नाही. तर मी तर काय करतो स्टेटस म्हणून नाव देतो विषय. स्टेटस विषय तर स्टेटस नाव आलेलं आहे. इथं स्टेटस नाव देतो विषय आणि स्टेटस नाव देऊन इथं सिम्पली काय होईल नाही इथं बॅग यायचं आहे. बॅगला विषय आला ते होईलच काय विषय नाही. त्यामुळे इथे सिम्पली विषय काय करायचा आहे, एक्सपोर्टचं बटन आहे माझं टच ह्याच्यावरती क्लिक करायचं आणि ते एक्सपोर्टचं खाली एक बटन आहे याच्यावरती क्लिक करायचं. म्हणजे तुमचा जो काही व्हिडिओ आता बनवला एक्सपोर्ट होईल काय विषय ना 100% एक्सपोर्ट होईल. 5 मिनिटं लागतील पण होऊन जाईल काय विषय आर्टमध्ये. तर आपला व्हिडिओ व्हायला एक्सपोर्ट 100% व्हायला एक राहिलं 1% राहिलं आहे होईल ते पण झालेलं आहे विषय. तर तुम्हाला सिम्पली विषय काय करायचा माहिती आहे का, पार्टिकरनं बघा सेव्हचं बटन आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं म्हणजे आपण बनवला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होईल विषय. काय विषय नाही सेव्ह झालं एवढंच काय विषय नाही. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जर क्वालिटी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून. कारण क्वालिटी विषय हार्ड असते आपली. बोलायची याला माणूस आहे काय विषय नाही. माझा विषय हार्ड सगळा काय. सबस्क्राईब म्हणून सबस्क्राईब व्हिडिओला एक लाईक करा. तर भेटू त्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र. साईडला जर 2 व्हिडिओ दिसतात तर बघा आपल्या भावाचे साईड काय विषय नाही काय.